गौतमीच्या त्या व्हिडिओ प्रकरणी मोठी कारवाई, तो व्हिडिओ व्हायरल करणारा अटके, अहमदनगर मधून तातील गौतमी पाटील, आपल्या नृत्याने लाखो तरुणांना घायाळ करणारी गौतमी पाटील जिकडे तिकडे चर्चेचा विषय बनली आहे. काही दिवसांपूर्वी गौतमी पाटीलचा एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. गौतमी पाटील कपडे बदलतानाचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ व्हायरल केल्या प्रकरणी पुणे पोलिसांनी नगरमधून एका अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलंय. या व्हिडिओमुळे गौतमी ही व्यथित झाली होती. गौतमीनं पोलिसात तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. नमा होमिओपॅथीमुळे हजारो पेशंट्स तर बरे झालेच आहेत, पण हजारो कुटुंबांना तुम्ही बरं करण्याचं पुण्य तुम्हाला मिळालं. नमा होमिओपॅथी, आरोग्य संजीवनी. त्या बाबतीत कायदेशीर कारवाई चालली आहे, मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही. कधी कार्यक्रमामुळे, कधी तिच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे, तर कधी तिच्या कार्यक्रमात झालेल्या गोंधळामुळे गौतमी पाटील नेहमी चर्चेत असते. गौतमीच्या नृत्याचा अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. तिच्या याच लोकप्रियतेचा फायदा घेऊन कपडे बदलतानाचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीगोंद्यातून अल्पवयीन आरोपीला अटक केली आहे. मात्र या प्रकरणातला अजून एक आरोपी फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सागर आभाड, झी 24 तास, पुणे. विकासाचा ध्यास म्हणजे झी 24.